हम already camera proposal condition so opposition ruling condition secretary open करून देऊ नये ओपन पण आपण झालं तो आपण तुम्ही ते हुई काढले ते आम्ही सांगितलं आम इंजिनियर पण घाततो सांगतो माझे पण कोटेशन पण तो या विद्यार्थी नंबर देवी कोण आहे सेक्रेटरी सब सोले रुलिंग आणले ते मातुबाले की नाही पंचा रुलिंग आले गेले that is what I was trying to bring out. This is what I was trying to bring out. जे पंचा गेला सेक्रेटरी पहिले आणलं ही त्यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टी this is what is happening. सरपंच आणि आमचे नायले पंचायत और तुमगे 5 मेंबर तो ही ग्राम सभा उपरावन जेणे एलिगेशन गायला आप कित करपाचे ग्राम सभे इतू पावर आहा इतू पावर आहा डिस्क्वालिफाय हो किरण कोणे जय किंवा और गाणे तू एक्सेप्ट होता तर उदयतो सारखे रॉंग ना आई तू देशकोन आम सांगणार सरपंच आणि सेक्रेटरी ग्रामसभेपर्यंत आम्ही ग्रामसभा एव्हरीडे जायना तेणे तुमगे पांचान कितें उलयलें तें सारकें काय नो प्लीज आन्सर सारकें silence speaks what he said is truth or false पंचायत रुलिंग मुळे असना या त्या सोडून नाड पॉलिटिकल पार्टीजान कडे रुलिंग बिलिंग केला पंचायत मुळे रुलिंग असना पंचायत इज लोकल बॉडी आते केला आमका बीजेपी को कांग्रेस आणि महापालिका शांत कोण केला बट दिस इज अ लोकल बॉडी इलेक्टेड बाय द पीपल ये यू रिप्रेजेंट नायका आमचे प्रोजेक्ट फॉर्म होताई तुमका आई उगे जालो ना तुमका कॅमेरा घालपाक केसो प्रॉब्लेम आहा रे केसो प्रॉब्लेम आहा कॅमेरा घालपाक खुश नाही ग्रामसभा विल डोनेट जाय नाही खुश जाय नाही म्हाका सांग तुमचो खुश नाही ओडे लाख कोणाय तेका लोक आपल्यागे घरांत घालता why is the rule important म्हणून तुमगे दोन ग्रुप आहे पडे why you do not want to put I want सरपंच माशे तुम्ही आन्सर कर ऐसो मरे आमके नायकिल ना some illegality must be going on ऐसो आमके नायकिल ना आणि हे भर किती आमगे पंचायत ना रॉंग साइड वयता ती सब सारखी होवा जाय आणि हे तू करेक्ट करतो जाल्यार तुमगे सगळे काळे आणि ग्राम सभा एक आमगे रेजोल्यूशन आहा that you have to install the camera please install कोताय केना पॉल तू आमगेलो मनीस तू लोक नो सांग तुमचो कोण कॅमेरा कॅमेरा घालपा ट्रेन मनीस आहाय हे कॅमेरा हिंग घायला कितू जाग चलतले हे कॅमेरा आनी हुंय घालतले मनीस हाडे वी विल सॅंक्शन दॅट अमाउंट ऑल्सो यू गेट अ स्पेशलिस्ट टू से वेयर टू पुट द कॅमेराज एंड हाउ मेनी कॅमेराज टू पुट ओके आमकां तोय जाल्यार तुमी अमाउंट सॅंक्शन करताय बट यू प्लीज डू दीस आनी नेक्स्ट ग्रामसभा जावचे पयलीं कॅमेरा घालाय त्या लोक 2 दिसान कॅमेरा आपल्यागे घरांत घालताय ओके